नमस्कार, मी विक्रांत शंखे, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी आहे रेणापूर तालुक्यातील पानगाव या ठिकाणी, जे चैत्यभूमी स्मारक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्ताने। तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, भीमानुया यांचा जनसमुदाय मोठ्या प्रमाणामध्ये शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी भीमानुया आलेले आहेत। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, हा दिवस एक काळा दिवस म्हणून सगळ्या अनुयायांमध्ये पाळला जातो। याबद्दल आणखी आपण जाणून घेऊयात की काय आता नेमक्या भावना आहेत। आपल्यासोबत काही सहकारी आहेत, तर सर काय सांगाल, आज एक दुःखद दिवस होता आणि बाबासाहेबांना स्मरण करण्यासाठी, बाबासाहेबांना आदरांजली देण्यासाठी सगळे भीमानुयायी या ठिकाणी आले, तुम्ही आलात, तर काय भावना आहेत तुमच्या आता? आज 66व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही आणि आमचा मित्रपरिवार या ठिकाणी अष्टिकलेशाचं दर्शन करण्यासाठी आलो होतो। दर्शनही झालं, पण एक गोष्ट जीवाला खंत लावून गेली, ती म्हणजे आमचा समाज किंवा गोष्टी ह्या ज्या आहेत तो कुठंतरी भरकटला जातोय हा विचार मनात आला। कारण आज दुःखाचा दिवस असताना सुद्धा जसं काही शॉपिंगला आल्यासारखं काही जण म्हणजे शॉपिंग करून निघत होते, हा खरंच दिवस शॉपिंग करण्याचा नव्हता, शोक व्यक्त करण्याचा होता आणि महामानवाला अभिवादन करण्याचा होता। आमच्या समाजानं किंवा बांधवांनं अभिवादन करण्याची ही कुठली नवीन पद्धत अवगत केली आहे ती तरी मला माहीत नाही आहे। याच्याबद्दल समाजाने विचार करावा आणि सुधारण्याचा प्रयत्न करावा, याच्यामुळे आपली बाबासाहेबांची प्रतिमा मलिन होत आहे। बरं, एक प्रामाणिक भीमानुयायी म्हणून, बाबासाहेबांची विचारची पाईक म्हणून, तुम्ही कशा पद्धतीनं हा दिवस साजरा करतो काय? हा खरंच तुम्ही म्हणजे अन्नत्याग करा किंवा काही करा हा विचार नाही आहे, पण निदान साधारणतः चांगल्या प्रकारे येऊन अभिवादनच करून जा। तुम्ही म्हणजे शॉपिंगला नाही येत आहे इथं, शॉपिंग करत नाही आहेत तुम्ही, म्हणजे फुगे घ्या, काही घ्या, मूर्त्या घ्या, तोंडाला लावा, काही करा, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ज्या तुम्ही टाळायला पाहिजे। भावना पण अनावर झालेल्या दिसत आहेत बाबासाहेबांचं। जय भीम। तर या ठिकाणी तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे एका भीमानुयायाच्या भावना या अनावर झाल्या होत्या। खरंच हा दुःखाचा दिवस आहे। वामनदादा कर्डक एके ठिकाणी म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीची तयाच्या न्यारीचे टोक असते, वाणीत भीम आहे कर्णीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच नेक असते। तर आज आंबेडकरी चळवळ ही आकलनाच्या दिशेने जर आपण पाहिलं तर एक प्रचंड मोठा विरोधाभास या ठिकाणी दिसून येत आहे की एके ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि दुसरीकडे कुठेतरी उत्सवाचं वातावरण दिसतं। या गोष्टी भीमानुयायांनीसुद्धा अतिशय प्रकर्षाने या मांडलेल्या आहेत। तर समाजामधून अशी भावना तयार होते की कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांचा खरा विचाराचा वारसा घेऊन हा समाज पुन्हा एकदा परिवर्तनाचा शिलेदार होईल का, हे सुद्धा पाहण्यासारखं आहे। त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमी स्मारकाच्या वेळेस ज्यावेळेस पत्रकार म्हणून आम्ही या ठिकाणी भेट दिली, त्यावेळेस रस्त्याचा इश्यू हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चर्चेला गेला। रस्त्याचा प्रश्न आहे, प्रशासनाने आणि शासनानं अनुषंगाने त्या गोष्टीकडे लक्ष पुरवणं गरजेचं आहे। त्याचबरोबर इथं महिलांच्या स्वच्छतागृहांची, लोकांच्या जे नागरिक या ठिकाणी येतात त्यांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते असा सुद्धा मुद्दा नागरिकांच्या वतीनं मांडण्यात आला। तर या सगळ्या प्रश्नावर इथलं प्रशासन आणि सरकार येणाऱ्या महापरिनिर्वाण दिवसाच्या आत समाधानकारक पद्धतीनं काम करेल अशी अपेक्षासुद्धा या ठिकाणी लोकांना आहे। मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य भोसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर।